कुणाल ऑटोवर्ल्डमध्ये आज होंडा सिटी आलेली आहे. ओल्ड होंडा सिटी आहे. तिला आपण डेंटिंग पेंटिंगचं काम केलेलं आहे. ओल्ड कार आहे. कस्टमरला ही कार खूप आवडते म्हणून त्यांनी ठरवलं की या कारला आपण पूर्ण डेंटिंग पेंटिंग करायची आणि पूर्ण नवीन लुक द्यायचा. पेंटिंग केल्यानंतरून ह्या कारला खूप सुंदर लुक आलेला आहे. एकदम नवीन झालेली आहे. कस्टमर खूप खुश झालेत गाडी पाहून. तर अशा पद्धतीने आपण कार डेंटिंग पेंटिंगचं वर्क आमच्या वर्कशॉपला करतो. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहायला मिळणार आहे.